हॅलो फ्रेंड्स, मी मृणाल. वेलकम टू मृन्स कुकबुक. आजची आपली रेसिपी आहे क्रिस्पी एअर फ्राय मोदक. तुमच्याकडे एअर फ्राय नसेल तर काळजी करू नका. तुम्ही हे मोदक डीप फ्राय पण करू शकता. हे तेवढेच क्रिस्पी बनतील. चला तर रेसिपी पाहूयात. एअर फ्रायर मोदकचं कोटिंग किंवा आवरण बनवण्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी बारीक रवा, 2 चमचे तूप, 1 वाटी मैदा, थोडंसं मीठ, पाणी लागेल तसं आपण ऍड करूयात. नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण सर्वात पहिलं पीठ मळून घेऊयात. त्यासाठी मैदा, रवा, चिमूटभर मीठ घेऊयात. ह्याला थोडंसं मिक्स करून घेऊ. तूप घेऊयात. हे तूप आपण कोमट करून घेतलेलं आहे. ह्याला थोडंसं मिक्स करून घेऊ. यामध्ये आपण पाणी ऍड करून घेऊयात. पीठ मऊ मळून घ्यायचंय. रवा फुगेल म्हणून पीठ मऊ मळून घ्या. मळलेला गोळा आपण तासभर छान रेस्ट करायला ठेवूयात. मोदकाच्या फिलिंगसाठी लागणारं साहित्य: 1.5 वाटी नारळ, 1.5 वाटी गूळ, तूप, वेलची पूड, केशर इसेन्स. पॅन गरम झालेला आहे. तूप ऍड करून घेऊयात. 2 टेबलस्पून तूप ऍड केलेलं आहे. नारळ ऍड करूयात. गूळ ऍड करूयात. चिमूटभर मीठ. छान मिक्स करून घ्यायचंय. चिकटायला नको म्हणून हे कंटिन्युअस हलवत राहायचं. हा गूळ मी बारीक चिरून घेतला होता. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घेऊ शकता. गूळ मस्त विरघळायला लागलेला आहे. लो फ्लेमवर हे मिक्सचर मस्त मिक्स करून घ्या. गुळामुळे याला छान रंग आलेला आहे. ह्यामध्ये आता आपण वेलची पूड ऍड करूया. थोडंसं केशर इसेन्स, मिक्स करूयात. हे मिश्रण थिक झालेलं आहे. अजून 2 मिनिटं आपण ह्याला परतूया. असं आपलं सारण रेडी झालेलं आहे. आपलं सारण थंड होईस्तोपर्यंत
कव्हरिंगसाठी जे पीठ आपण मळून ठेवलेलं होतं ते आपण आता मळून अजून मऊ करून घेऊयात। सुरुवातीला तुम्हाला ह्याच्यामध्ये रव्याचे दाणे जाणवतील। हे सगळं एकत्र आणण्यासाठी आपल्याला छान मळून घ्यायचं आहे। तुम्ही हे पीठ मळताना हाताला तूप लावून घेऊ शकता, म्हणजे हे छान मळल्या जाईल। दोन 4 मिनिटं मळून घ्या। असं आपण हे पीठ मऊ मळून घेतलेलं आहे। या पिठामध्ये मळल्यावरती तुम्हाला सॉफ्टनेस जाणवेल आणि रव्याचे दाणे नाही लागणार। आज आपण पाहणार आहोत मोदक बनवण्याची वेगळी टेक्निक। यानी आपण भाताची मूद पाडतो। आज मी तुम्हाला दाखवणार आहे यानी आपण मोदक कसे बनवू शकतो। तूप लावून घेऊयात। पीठ, सारण, असा आपला मोदक तयार झालेला आहे। मी असे बाकीचे करून घेते। हे मी बाकीचे सगळे मोदक मोल्ड करून घेतलेले आहेत। आता आपण ह्याला एअर फ्रायर मध्ये फ्राय करून घेऊयात। वरून थोडंसं तूप लावून घेऊयात। एअर फ्रायर प्री हीट करून घेतलेला आहे। 180 वरती 10 मिनिट साठी ठेवा। आपले मोदक आता काढून घेऊयात। खूप छान दिसतायत। आपण ह्यांना एका प्लेट मध्ये काढून घेऊयात।